आपण धोंडे बनवणार आहोत. अधिक मास आहे आज आम्ही धोंडे बनवणार आहे. बरं, आता हे पीठ मळून घेतले आणि धोंड्याचा महिना आहे अधिक मास. मग आम्ही आज धोंडे बनवणार आहे. आता पुरण घेणार इथं आणि हे धोंडे बनवत आणि फक्त तुम्ही बघा असंच मळायचं, नाही का कमी पडलं तर ह्याच्यात अजून थोडंसं घ्यायचं आणि मग असे धोंडे बनवायचे. जे मेहण्यांची वगैरे जास्त करायची असली तर पैसे घालते, पण आम्ही काय पैसे घालणार नाही का. आणि आम्ही असे साधे धोंडे बनवणार आहे. पाहुणे आल्यावर बघा पैसे घालून बनवतात. काय अवघड नाही, लई सोपं आहे, तुम्ही करू शकता. आता हे पीठ मळून घेतलंय, परत म्हणू का पीठ मळून घेतलंय. आता नाही का पुरण घेणार इथं आणि हे बनवताना पहा तुम्ही बनवू शकता. पाहुणे वगैरे आले ना मेहण्यांची चेष्टा करतात, चेष्टा मस्करीत पैसे घालतात धोंड्यामध्ये, पण आम्ही काय तसे घालणार नाही पैसे. आम्ही साधेच बनवले. तुम्हाला जसे येतील तसं बनवा, पण पैसे सुट्टे करून घालतात त्याच्यात 5 रुपये वगैरे असं. हा महिना अधिक मास म्हणते त्याला, 3 वर्षातून एकदा येतो धोंड्याचा महिना अधिक मास ह्याला म्हणतात. हे लय महत्वाचा महिना असतो. देवाचं काय करायचं असलं तर ह्या महिन्यात करू शकतात. हा महिना लय भारी असतो आणि श्रावण महिन्यापेक्षा अधिक असतो हा महिना. ह्या महिन्यात आपण धोंडे वगैरे करू शकतो. तुम्हाला बनवायचे तर बनवा. मी तुम्हाला सांगते आम्ही साधे बनवणार आहेत आज. पुरण परतायचं आणि असे छोटे छोटे धोंडे करायचे आणि असे बनवायचे, छान लागते. तुम्ही करून बघा. माहिती असावी माणसाला, काही माणसांना माहिती नाही. या धोंड्याच्या महिन्यात नवीन जावयाला असन तर त्याला बोलून घ्यायचं, हे धोंडे जेवण करायचं आणि त्याला कपडे वगैरे करून पाठवायचं. ह्याला म्हणतात धोंड्याचा महिना अधिक मास. 3 वर्षातून एकदा येतोय. या महिन्याला लय महत्त्व असतं. एकदा पडलेला महिना असतो म्हणून लोक उत्सव करतात त्याचा. मेहण्यांची चेष्टा करतात, मीठ घालतात, मिरची घालतात आणि मस्करी करतात. तिखट लागलं म्हणजे उठून पळतो पाहुणा. त्याला म्हणतात ते अधिक महिना. हे असे धोंडे बनवावं लागते. हे असं आलं पाहिजे. पुरण घालायचं त्याच्यामध्ये. काही लोक पैसे घालतात, काही लोक तिखट चटणी आणि चेष्टा करतात एकामेकाची. जावई येणार असले म्हणजे पैसे घालते त्याच्यामध्ये. खाताने तिखट लागले की पाहुणे उठून पळते. असं असतं हे धोंड्याचं साठी हे बनवावं लागते. एकदा का व्हायना महिन्यातून बनवायचे. पाहुणे रावळे बोलवायचे, आपण खायचे. नाही आले पाहुणे तरी पण. तर आमच्याकडे काय कोणी आलेलं नाही, मीच आहे तेवढी पाहुणे. या धोंडे खायला. धोंडे बनवलेत आम्ही आज. धोंड्याचा महिना आहे म्हणून, अधिक मास आहे म्हणून. या धोंडे खायला. तुम्हीच पाहुणे रावळे आमच्यासाठी बनवले. बरोबर आलेत का बघा, नाव ठेवू नका. चांगले आलेत का, पुरण कसं झालंय, गोड आहे का बघा. आता मी 21 धोंडे बनवणार आहे. बघा कसे आलेत ते, चव कशी आली ती, झाली ती, छान आलेत असं मला अंदाज वाटतोय. बरं का मी बरोबर घेतलं होतं सगळं सामान असं मला वाटतंय. छान आले. असेच तुम्ही पण बनवा. 21 धोंडे.
धोंडे बनवले सगळे मिळून 20 धोंडे आहेत हे. खायला छान लागते, तुम्ही पण बनवा खा. आपल्याला तळायचे आहेत. तळले ना एकदम सुंदर दिसते, त्यांना एकदम छान आकार येतो. आता तळून घेऊया एक धोंडे. आता बनवून झाले, आता हे तळून घ्यायचे. तळून घेतल्यावर एक सुंदर दिसते, दिसायला आकार एकदम छान येणार. हे बघा असे तळायचे. ते लांब गेले तुझ्यापासून. देवाला काढून ठेवते बाजूला हे 5 धोंडे. आता हे देवपूजा करताना हे देवाला ठेवायचे. हे 5 काढते बाजूला बरोबर, आणि आता हे देवाला काढायचे बाजूला. आता हे तळून झाले धोंडे. आता हे देवाला ठेवूया आणि मग आपण जेवताना खायचे प्रत्येक जणांनी. 5 काढताना म्हणायचं का. आता हे 5 काढते देवासाठी. आता हे मोजून ह्याला देवाला 5 काढले, हे देवाला ठेवायचे. हे बघा देवाला ठेवलेत. आता सरळ मन करा, सरळ.